नमस्कार. माझं नाव झुंबर बोकडे. सकाळी मी उठतो, आवरतो. हा माझा दिवसक्रम. मला बाहेर निघायची भीती असते. चुकून जर भाग्यश्रीवाला किंवा तिरंगावाला आला, तर मला कापून टाकेल. सकाळचे 2, दुपारचे 4 या भीतीने मला झोप लागत नाही. कुठं खायचं म्हणलं तर 4 वेळा इकडं-तिकडं बघावं लागतं. लपून बसावं लागतं. माझ्या भावाला कालच घेऊन गेली. आमची वहिनी अजून पण आतमध्ये रडत बसली आहे. नमस्कार. माझं नाव सुंदरी बोकडे. माझ्या नवऱ्याला भाग्यश्रीवाल्याने नेलं ग बाई. आमची पोरं मला विचारत होते, पप्पा कुठे गेला? आता कसं सांगू? पप्पा पातील्या शिजाय लागल्या. सकाळच्या 4 मध्ये आमचंच होतं बाई.